नमस्कार, मी ऋषिकेश आणि प्रुडंटच्या या अपडेटमध्ये तुमचं स्वागत. 54व्या भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाची तयारी जी आहे ती अगदी अंतिम टप्प्यात आलेली आहे. 54व्या भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवामध्ये विविध प्रकारचे सेक्शन्स आहेत. कोणकोणत्या सेक्शनमध्ये कोणकोणते फिल्म्स असणार आहेत, NFDC नसेल किंवा IFFIनं त्याची प्रेस कॉन्फरन्सद्वारे त्याची घोषणा करत सगळी माहिती दिलेली आहे. आज ESGचे अध्यक्ष आणि मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी गोवान विभाग, ज्याच्यामध्ये गोव्यातील कलाकारांना प्रोत्साहन मिळण्यासाठी गोव्यातील फिल्म कलेला एक पाठबळ मिळण्यासाठीचा हा जो सेक्शन आहे, गोवन सेक्शन, IFFIमध्ये खास त्याचं प्रयोजन केलं जातं, आयोजन केलं जातं आणि त्या गोवन सेक्शन्सची आज घोषणा करण्यात आली. त्यावेळी उपाध्यक्षा आमदार डिलायला लोबो त्याचबरोबर CEO देखील त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये उपस्थित होता. आता या गोवन फिल्म जो विभाग आहे त्याची विशेषता म्हणजे गोव्यातील कलाकारांना आणि गोव्यातील चित्रपट निर्मितीच्या प्रक्रियेला वेग मिळावा, नाविन्य त्याच्यामध्ये काहीतरी नवीनता यावी आणि प्रोफेशनली गोव्यातील कलाकारांनी त्याच्यामध्ये भाग घ्यावा, ह्या दृष्टिकोनातून या IFFIमध्ये हा गोवन सेक्शन नेहमी आयोजित केला जातो. गोवन सेक्शन जर आयोजित करायचं असेल तर कमीत कमी 5 चित्रपटांची एंट्री येणं अपेक्षित असतं आणि त्याच्या पुढे जाऊन जवळजवळ 20 चित्रपट एंट्रीज ESGकडे गेल्या होत्या, IFFIकडे गेल्या होत्या आणि त्यातून बऱ्यापैकी 7 सर्वोत्कृष्ट किंवा उत्तमोत्तम चित्रपट निवडण्याचा ESGनं आणि IFFIनं प्रयत्न केला. याच्यामध्ये 7 चित्रपट कोणते आहेत, त्यातील फुल लेंथ फीचर फिल्म म्हणजे पूर्ण सिनेमा कोणता आणि नॉन फीचर फिल्म्स कोणते, याच्यामध्ये देखील त्यांनी या दोन्ही गोष्टी त्यांनी ॲड केल्या आहेत. सर्वप्रथम नॉन फीचर फिल्म म्हणजेच शॉर्ट फिल्म्स, याच्यामध्ये 5 नॉन फीचर शॉर्ट फिल्म्स आहेत आणि 2 फुल लेंथ फिल्म्स 2 आहेत. पहिल्या 5 शॉर्ट फिल्म्स जर बघायचं गेलं तर गठन, पेस लिली सँड कासल, त्याच्यानंतर द विटनेस, त्याच्यानंतर यशोदा आणि मारवत, अशा ह्या 5 शॉर्ट फिल्म्स असणार आहेत. आणि फुल लेंथ फीचर फिल्म जर बघायला गेलं तर मोग अशी ही फुल लेंथ फीचर फिल्म असणार आहे. त्याच्यानंतर क्रेझी मोगी ही देखील एक चित्रपट दाखवण्यात येणार आहे. आणि हे सगळे जे चित्रपट आहेत यातील ह्या फेस्टिवलमध्ये ह्या सगळ्या चित्रपटांचं प्रीमियर होणार आहे. म्हणजे याआधी हे चित्रपट कुठेही प्रदर्शित करण्यात आले नव्हते. असा IFFIचा देखील एक क्रायटेरिया होता की जर चित्रपट दाखवायचा असेल, IFFIमध्ये त्याचं प्रेझेंटेशन करायचं असेल तर तो चित्रपट याच्या आधी कुठेही प्रदर्शित झालेला नसावा किंवा कुठल्याही फेस्टिवलमध्ये त्याचं स्क्रीनिंग झालेलं नसावं. त्याच्यामुळे हे जे काही 7 चित्रपट IFFIमध्ये दाखवले जाणार आहेत त्याचा प्रीमियर शो IFFIच्या गोवन सेक्शनमध्ये होणार आहे. आणि ही गोमंतकीयांसाठी, गोव्यातील चित्रपट कलाकारांसाठी आणि एकंदर चित्रपट विश्वासाठी, गोमंतकीय चित्रपट विश्वासाठी ही आनंदाची आणि चांगली गोष्ट, पॉझिटिव्ह गोष्ट म्हणावी लागेल. यंदाच्या IFFIमध्ये गोवन सेक्शन असणार आहे. 7 फिल्म्स सिलेक्ट झालेल्या आहेत, त्यातील 5 फिल्म ह्या नॉन फीचर असणार आहेत, शॉर्ट फिल्म असणार आहेत आणि 2 फिल्म्स ह्या फुल लेंथ चित्रपट असणार आहेत, फुल लेंथ फीचर फिल्म्स असणार आहेत. तर तुर्तास ही आत्तापर्यंतची माहिती. IFFIमध्ये विविध प्रकारच्या माहिती जर तुम्हाला हव्या असतील तर प्रुडंटला फॉलो करा आणि बघत राहा प्रुडंट. Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.